नमस्ते। नमस्ते। मैं जयश्री गोसर। फीस कितना है आपका फीस? फीस कुछ भी नहीं, खाना पीना खाओ मजे करो। अरे ये तो अच्छा, ये तो ट्रीट हो गया फिर। खाओ पी के मजा करो और थोड़ा हेल्प करवाओ, सीखो बस। और हाँ। कुछ नहीं। तो बहुत हो गया ना अभी पाव भाजी। अभी इधर कंपटीशन लगाते हैं हम लोग। हम लोग का थाली में 20 रूम है, तो 20 रूम की सब पहले खत्म करेगा। हाँ, पाँच पाव पहले कौन खत्म करेगा देखते हैं। वो आराम से हो जाएगा। पाव भी मैं 2 प्रकार का बना के दिखाऊंगी, एक सेक के एक उबाल। मठ्ठा बनवायचा आहे मला। हाँ, याच्या बरोबर हा, याच्याबरोबर मठ्ठा पाहिजे आम्हाला। व्हिडिओ बघितले तुम्ही तुमचे स्वतःचे? खूप आवडलं, असं अपेक्षा नव्हती एवढी एवढं होईल म्हणून बरं वाटलं। आता असं बघून असं वाटते की नेहमी काय नाही काय बनवून तुम्हाला बोलवायला घ्यायचं आणि वेगवेगळं काहीतरी बनवून दाखवायचं। आता पण आहे काळ्या वाटाण्याची भाजी बिजी पाहिजे त्याला खाऊ, चला आज संध्याकाळी जेवून जावा। भाकऱ्या वगैरे भाजते तांदळाच्या। आता पावभाजी खायची आहे ना आपल्याला। हा, ते तर आहे। कॉम्पिटिशन लावायचे आहे, पण 5 पाव लवकर कोण खाऊन दाखवते बघायचं आपल्याला। तुम्ही तुमचे पाठचे व्हिडिओ बघितले ना? हा, बघितलं। त्याच्यात एक कमेंट होती की तुम्ही तुमचं जरा किचन पण ऑर्गनायझेशन दाखवा ना, तुम्ही कसं केलंय ते। दाखवते मी। काय काय दाखवा तुमच्या किचन मध्ये। थोडं मशीन किंवा माझी पोरगी येऊन दाखवते। हां हां, चालेल, दाखव। ही हे ते दाखवते। या सेक्शन मध्ये काय ठेवता या तुम्ही? सेक्शन मध्ये ते वॉश वॉश बेसिनच्या सगळे सामान, पावडर, पावडर, साबण। हां, म्हणजे जेवढं रिलेटेड आहे ते सर्व तुम्ही ठेवता। बाथरूम आणि ह्याच्यात रिलेटेड सगळं। ह्याच्यात त्या टाकी गॅसच्या टाकी आहे। हां, गॅसची टाकी। हे चमचे के मध्ये कोरते। हे सर्व ग्लासेस, स्पून्स, कप्स। ते बॉस वगैरे त्याच्यात ठेवले सगळे। हे काय? बॉस आहे, बॉस आहे। अच्छा, समजलं। आणि आपले रेग्युलर सर्व स्मॉल टेबल स्पून, टीस्पून सर्व ना? हा, छोटे मोठे सगळे आहे त्याच्यामध्ये। हे टोप्स आहेत, हे कप वगैरे, ते बाउल वगैरे। ह्याच्यात टोपाची थप्पी असते माझे, ते आता सगळं घेतलेले आहेत सर्व वापरतोय आपण आता हे सर्व असे हे छोटे सगळे इथे डिस वगैरे, रकाब्या वगैरे, ढाकणं वगैरे येतं। आता अर्धे भांडीच्या ह्याच्यामध्ये गेलेले आहेत सगळे, यूज झालेले आहेत आपले तर सर्व। ह्याच्यात सगळे ताटं, मोठे मोठे ढाकणं वगैरे, मोठे मोठे प्लेट्स आणि मोठे ताट आपली ना। ते मी मातीचा तवा वापरतोय। ह्याच्यात सगळ्या अलग वेगवेगळ्या कुठलं अलग अलग साईजचं लागतं ना, ते सगळे मसाल्याचे डबे आहेत, मेथी म्हणजे लवकर लागलं की आपण उघडून घेतलं याच्यातलं आहे ना। ते अक्क मसाला वगैरे लागते ना, ते ह्याच्यामध्ये सगळं ठेवते। ह्याच्यात पण तसंच सगळं मसाला वगैरे आपले सर्व गरम मसाले आहेत, गरम मसाले अख्खे वगैरे आहेत। आणि या डब्यामध्ये असं ह्याच्यामध्ये पण मसाले वगैरे घ्यायचे काही नाही काय। आणि हे काय आहे? हे कटर आहे, व्हेजिटेबल कटर आहे हे। ह्याच्यात पण सगळे टोप वगैरे भांडे नॉर्मल टोप बीट का? कढाई वगैरे सगळे ह्याच्यात। हे सर्व तुमचं किचन वरती पण आहे का? और ह्याच्यामध्ये ही काच सेक्शन है, कांच के ग्लास का सेक्शन है। हाँ, सारे कांच के यूटेंसिल्स रखा आपने। इसमें ऊपर अचार, ऊपर सब अचार के और मसाले आपके मसाले, जीरा, वरियारी, ते सगळे असते माझे। और ये नॉर्मल अपना बड़ा बड़ा हाँ, नॉर्मल आमचे मिठाईचे वगैरे डबे आहे ते, नाश्त्याचे वगैरे स्टीलचे। ती कढाई आहे एक, ह्याची इडली ढोकळ्याची कढाई आहे। हाँ हाँ, इथे आपली खाली पावभाजी पण बनते। हे सर्व आपले तरी आपण काय भरून ठेवतो याच्यात आपण? त्याच्यात सगळे कडधान्य वगैरे, डाळ, तांदूळ वगैरे भरून ठेवतोय आम्ही। बाकी सर्व असे रेग्युलरची सामान हा, रेग्युलरचं सामान आता आम्ही सगळं खरेदी करून आणले, कालच करून आले ना। ते नंतर आपण भरणार ते। हा, बरोबर आहे। एवढं सर्व आपलं। आणि इकडे काय ठेवलं आपण? रेग्युलरचे सर्व रोजचं लागणारे मसाले वगैरे आणि आपले कप्स। आम्हाला 4 जणी आहे आम्ही, तर आम्हाला चौघाला हा कप पाहिजे। 4 जणांना 4। कॉफीसाठी बारके कप घेतो आणि चहासाठी मोठे कप घेतो। हे कॉफी कप, हे चाय कप। अजून आहे का?
बोला तुम माथे डिनर सेट नहीं मरे है गिफ्ट अच्छे भी गए मरे हे काय साबुदाणा आता है इसमें से? साबुदाना आता नहीं रजिस्टर बना दिया उसको मैंने अच्छा है. इसमें यहाँ पे सब अचार का बेनी है वगैरह, अचार एंड वेराइटीज ऑफ पिकल्स एंड ऑल. आपण तुमचे अजून कमेंट बघितले ना की तुम्हाला आचार बनवायला सांगितले आहेत. हाँ, खूप सर्व आचार बनवता ना तुम्ही. बापरे, दुकान आहे का? गुजराती घर पे दुकान ही रहता है अचार का. हाँ, सब सब दुकान ही है इधर लग रहा है. ये सारा ना रेगुलर वाला. ये बापरे. सारा रेगुलर स्टॉक करके रखने के लिए. मसाला कसं झालं ते टाकायला देते हम्म. आणि हे चॉकलेट अच्छा, ये भी है. साइड में मेरे को लगा वो एक ही है क्या? नहीं, वो पूरा है, वो स्लाइड करवाया ना. ये सब दाल एंड ऑल है, उधर ऊपर डिनर सेट एंड ऑल रखा है. ये सब अपना और ये ग्रीन. मसाला है. अरे वाह, बहुत बड़ा ये सेक्शन हाँ, है ना. ते मग दाखवून बोलतो. म्हणजे एक्सपर्ट लोकांना पहिले देतो आम्ही. मी मठ्ठ्यासाठी ठेवते पांढरं. हे तर मी मठ्ठा वगैरे करणार आहे. आता हे आपण हे का हा ते मठ्ठा वगैरे करणार ते त्याच्यात मी वगैरे करणार आणि ह्याच्यात घालणार आहे तसं. ह्याच्यात आधी मी हे मीठ घालून ठेवते ताकमध्ये. ताकमध्ये मीठ घालते थोडं. आणि आमच्यामध्ये सकनसाठी थोडीशी साखर घालतात. ते साखर घालते मी. हळी 2 स्पून घातली आहे मी साखर. कमीत कमी ही 3 लिटर आहे. 3-4 लिटर एवढं आहे ते. 2 चमच घातले आणि मीठ घातले. 4 लिटर है. याच्यात मी थोडं घी घेतले. तसे एवढे 2-3 चमच घी घेतले. स्पून चांगले तुमचे हा, हिरवे. हे 1 स्पून घेतले. Green color. अर्धी स्पून घेतली मी. अच्छा. ते तापायला ठेवली. घी तापत आले. हम्म. ते जिरा घालते. जिरा तडकला की मग आपण मिरची आणि हे टमाटर घालवा थोडे. हम्म. आता हे आपण काय टाकतो मिरची. हे हिरवी मिरची घालते थोडीशी मी. म्हणजे जरा तिखटपणा येत हा, जाईल ना. जरा थोडंसं तिखटपणा चांगलं वाटते. आणि थोडी जिरा गरम झालाय. हम्म. मग आता ही मी थोडीशी हिंग घातली याच्यात. हम्म. आणि हे 1 चमच जेवढं हे टमाटर घातलं. अर्धा टमाटर घातला. हम्म. अर्धा टमाटर हे घातलं. आता याला ह्याच्यामध्ये शिजवून घेऊ घी तेलमध्ये. छान झाले की मी और फिर इसमें डालोगे ना. ये तो तड़के वाला छाछ हो गया हाँ फिर, तड़के वाला था. है ना. हम लोग में इसको मच्छी बोलते हैं. क्या बोलते हैं? मठ्ठो. मट्ठो. अच्छा. आता ही खारी बुंदी नमकीन बुंदी. हे खारी आहे. हा. नमकीन बुंदी अंदाजाने घालते ते. केवळ कुणाला जास्त पाहिजे तर अजून घेऊन घालून खाऊ शकता. आणि खारीसाठी कोथिंबीर घालते. ये तो बॉस, तो ये तो एकदम स्पेशल झाली छाछ हाँ. है ना. खाने में छाछ नहीं होगा तो अधूरा है खाना हम लोग का. हम लोग का खाने में छाछ नहीं रहेगा तो खाना आधा है. और वो हेल्दी भी होता है खाने का. ये हो गया अपना मट्ठा. एक ग्लास कितने का है? 20. अरे वाह. खाली चालेल. हाँ हाँ चालेल चालेल. लिंबू टाका और अच्छा लगता है फिर वो. मस्त लागेल. चल इकडे आपली पावभाजी रेसिपी एकदम रेडी आहे. ही माझी डिश आहे, मी तर खाणार. तर इकडे मम्मी चल सर्वात आधी तू टेस्ट कर. करून बघते
आता यांनी खूप मस्त पावभाजी बनवली आहे, मट्टा बनवलाय, पाव, मसाला पाव, साधा पाव. सर्वात आधी मी तुम्हाला सांगतो की तुमच्या रेसिपी तर तुमच्या आवडलीच आम्हाला, पण तुमचं बिहेवियर, तुमचं ग्रीटिंग, तुमचं वेलकम आम्हाला खूप आवडलं. त्याच्यानीच पोट भरलं आमचं पहिलं. समजलं? पहिला आ करायचं. नाही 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 हा हा बाबा मला आणि खाला कोण आणते खायला नाही. चला चला एक एक आता पावभाजी असं नाही खात तुम्हाला. बघा दाखवते बघा कशी पाव दाखवते. पावभाजी कशी खातात असं आपण? पाव तुकडे करतो 2, हा ह्याच्यात चांगली असे भाजी भरायची बरोबर, चमच्याने भरायची. हा आता खा, आणि मग हे स्लाट थोडं घालायचं याच्यावरती आता खा. आणि मग एकदम चांगला आ करा हो. चांगला आ करा. असं पावभाजी खायची. चला आता या सर्व लाईन लावा.